नमस्कार रसिको. साधं सरळ सोपं या दोन भागांना आपण भरभरून दाद दिली. त्यामुळे तिसरा भाग घेऊन येताना मला खूप आनंद होत आहे. घाईघाई किंवा अनवधानाने लाईक, सबस्क्राईब व शेअर करायचं राहून जात असेल तर तेवढं आठवणीने करा. आजच्या भागात मी आपणाला 2 कविता ऐकवणार आहे. वातावरणाचा माणसाच्या मनावर परिणाम होत असतो हे वेगळं सांगायची गरज नाही. बँकेत कामाला असणाऱ्या एका तरुणाचे तिथेच काम करत असणाऱ्या एका तरुणीवर एकतर्फी प्रेम बसतं आणि मग तो कविता कशी करतो ऐकूया. क्लार्क ही कविता. होतीस तू क्लार्क, मी होतो हेड क्लार्क. होतीस तू क्लार्क, मी होतो हेड क्लार्क. बॅलन्स शीट होत नव्हती ताजी, बॅलन्स शीट होत नव्हती टॅली. येत होते तुझे सौंदर्य. होतीस तू क्लार्क, मी होतो हेड क्लार्क. बॅलन्स शीट होत नव्हती टॅली. येत होते तुझे सौंदर्य आड. वजा करते दाखव औदार्य गाड. दुसरीकडे उघडू नकोस तुझ्या प्रेमाचे खाते. केव्हापासून जुळवले मी आपल्या दोघांचे नाते. शोभीन तुला मीच नात, शोभीन तुला मीच नात. कोणी दुसरा आला तर मार त्याला लात. देतो तुला वचन कधीच बंद करणार नाही, देतो तुला वचन कधीच बंद करणार नाही. तुझ्या इंटरेस्टचा हप्ता पण सांभाळून राहा, बाजूला बसतो तुझ्या गुप्ता. पण सांभाळून राहा, बाजूला बसतो तुझ्या गुप्ता. असतो नेहमी तो अप टू डेट केवळ तुझ्यासाठी, असतो नेहमी तो अप टू डेट केवळ तुझ्यासाठी. एरवी मात्र खर्चाच्या बाबतीत काटेकोर, मनात त्याच्या लपलाय चोर. शेवट मात्र तोच झाला, शेवट मात्र तोच झाला. उघडलेस तुझ्या प्रेमाचे खाते दुसऱ्या बँकेत. फुकट गेले सगळे माझे संकेत. गेलो मी ब्रह्मचार्यांच्या रांगेत, गेलो मी ब्रह्मचार्यांच्या रांगेत. फक्त काही दिवसांपुरता, फक्त काही दिवसांपुरता. आलीच जर तुझ्यासारखी एखादी दुसरी, ठेवीन तिला मी सेफ डिपॉझिटात. अडकेल ती या माझ्या कटात, अडकेल ती या माझ्या कटात. म्हणजे बँकेत काम करणाऱ्या लोकांना ही कविता जास्त रिलेट होईल. त्या तरुणाची ही युक्ती म्हणजे सेफ डिपॉझिटात ठेवायची फळाला येते व दोघांचं प्रेम हळूहळू फुलू लागतं. पावसाळ्याचे दिवस असतात, वातावरण एकदम आनंदी असतं आणि प्रियकर प्रेयसीला म्हणतो, प्रिये निसर्गाच्या कुशीत येतेस का फिरायला. प्रिये निसर्गाच्या कुशीत येतेस का फिरायला. हिरव्यागार शेतात शिरून हिरवं आपण होऊया. झाडावर चढून फळं आपण खाऊया. उंच डोंगरावर चढून आपण मोठे होऊया. वेलींचा दोर करून खोल दरीत उतरूया. उंचावरून झेपावणाऱ्या पाण्याखाली भिजूया. प्रिये निसर्गाच्या कुशीत येतेस का फिरायला. गर्द झाडीत शिरून ऊब आपण शोधूया. फुलांच्या सहवासात तासनतास बसूया. प्रिये, प्रिये निसर्गाच्या कुशीत येतेस का फिरायला. प्रिये निसर्गाच्या कुशीत येतेस का फिरायला. कविता आवडल्या तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा येईनच नवीन नवीन कविता घेऊन आपल्या भेटीला. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.